काय करायची सुरुवात? लोकसभेची निवडणूक टप्प्याटप्प्याने पुढे सरकते. उद्या महाराष्ट्रातला दुसरा टप्पा होतोय. पूर्वी लहानपणी असं आपण सगळ्यांनीच ऐकलं असाल की भूताची भीती वाटल्यानंतर, रामाचा जप केल्यानंतर भूत पडायचे असं म्हणायचे. खरं खोटं मला कल्पना नाही. भाजपाची अवस्था विचित्र झाली. भाजपला पराभव समोर दिसायला लागल्यानंतर ते आता राम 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 म्हणायला लागलेले आहेत. हा नेहमीचाच त्यांचा उद्योग आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ठीक होतं, पण 10 वर्ष देशाची सत्ता. मला आजही आठवते की 2014 साली जेव्हा आम्ही युतीमध्ये होतो आणि युतीतला एक सहकारी पक्ष म्हणून तत्कालीन राष्ट्रपती महोदय प्रणव मुखर्जी यांच्याकडे आम्ही गेलो होतो. तो क्षण माझ्या डोळ्यासमोर आहे. स्वतः राष्ट्रपती सुद्धा नाही म्हटलं तरी आश्चर्यचकित होते. देशाला सुद्धा एक आनंद आणि आश्चर्य वाटलं होतं, कारण बऱ्याच वर्षांनंतर एका पक्षाची सत्ता आली होती. आम्ही एनडीए म्हणून एकत्र जरूर होतो, पण तेव्हाही भारतीय जनता पक्ष हा बहुमताचा आकडा त्यांनी स्पर्श केला होता. त्यानंतर त्यांनी नोटबंदी केली. मग 19 साली पुन्हा सत्तेवर आले. 300 त्यांनी स्पर्श केला. 370 कलम काढलं. आम्ही तेव्हाही सोबत होतो. आता मात्र त्यांच्या मनातली 5वी एक इच्छा ही देशासमोर आलेली आहे. त्यांना आता 5वी बहुमत पाहिजे की जेणेकरून ते देशाची घटनाच बदलून टाकतील, देशामधली लोकशाही मारून टाकतील. आणि ही त्यांची स्वप्न ही आता उघड झालेली आहेत. असो, मी त्या विषयामध्ये तूर्त तरी आता जाणार नाही, कारण प्रचारच्या सभांमध्ये मी त्यावर बोलत असतो. काँग्रेसनी त्यांचा जाहीरनामा सादर केलेला आहे. इंडिया आघाडीचा जाहीरनामा झालेला आहे. आमच्या महाराष्ट्रातील सहकारी पक्ष राष्ट्रवादीनी केलेला आहे. मला वाटतं पवार साहेबांचे केलं की त्यांनी केलं, कारण आता असली कोण आहे नकली कोण आहे पूछो हमसे जरा असं झालेलं आहे. तर पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने पण जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. मी सुरुवातीसच आपल्याला म्हटलं होतं की जर आवश्यक वाटला तर आणि तेवढ्या पुरतच आम्ही शिवसेनेचा वचननामा प्रसिद्ध करू. याचं कारण असं की इंडिया आघाडी एक आघाडी म्हणून जे सरकार येणार आहे त्या सरकारमध्ये साहजिकच आहे शिवसेना हा घटक पक्ष असेलच. आणि इंडिया आघाडीचा जो काही जाहीरनामा आहे तो पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही वचनबद्ध असूच. मात्र आज महाराष्ट्रासाठी ज्या काही गोष्टी आम्हाला प्राधान्याने वाटतात की या व्हायला पाहिजेत केंद्रात सरकार आल्यानंतर, त्या आम्ही शिवसेनेच्या वतीने वचननाम्याच्या माध्यमातून प्रकाशित करतो आहोत आणि त्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेच्या समोर ठेवत आहोत. दिवाकरजी रावते शिवसेना ज्येष्ठ नेते, त्यांना मी सांगतोय. नाही, बसा बसा बसा. सॉरी हां, हे करा. हे 2-2 कॉपी सगळ्यांना द्या. एक माझ्या हातात द्या वाचायला. नाही, एक माझ्या हात एकच द्या, बाकी द्या. कागद जरा फारच सुटसुटीत केलेलं आहे. तर हां, ठीक आहे. एक असा आणि एक ठेवा ना असा. हा बाजूला. हा वचननामा अरे थांबा रे, आता आम्हाला बोलू द्या जरा. या वचननाम्याच्या सुरुवातीला शिवसेना, मी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे असं वेगळं म्हणण्याचं कारण नाही, कारण दुसरी ती एसंशी अशी काहीतरी शिवसेना आहे, बरोबर ना. एक आहे ती एसंशी अशी शिवसेना. त्या एसंशी सेनेबद्दल मी बोलत नाही, मिंदे सेनेबद्दल बोलत नाही. एसंशी सेना जर शिल्लक असेल तर त्यांचा जाहीरनामा ते देतील. पण मी शिवसेनेच्या वतीने एक जनतेला विनंती केली की आपले आशीर्वाद असू द्या. आणि आशीर्वाद कशासाठी असू द्या
त्याच्याबद्दल आम्ही एक थोडक्यामध्ये त्याचं विवेचन केलेलं आहे आणि नंतर मात्र जे वचननाम्यातले ठळक मुद्दे आहेत ते मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. सर्वांनाच आता हे कळलेलं आहे की गेल्या खास करून 2-2.25 वर्षात महाराष्ट्र विकास आघाडीचं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर महाराष्ट्र लुटण्याचा एक कलमी कार्यक्रम हे पोकळ इंजिन सरकार करते आणि त्याला साहजिकच केंद्राचा आशीर्वाद आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवले जात आहेत, महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे पळवले जात आहेत. हिरे व्यापार, हिरे बाजार तो पळवला, क्रिकेटची मॅच पळवली, फिल्मफेअर अवॉर्डचं फंक्शन पळवलं, सगळ्याच गोष्टी पळवल्या जात आहेत आणि महाराष्ट्राचं वैभव हे लुटलं जाते. हे महाराष्ट्राचं वैभव लुटलं जाते. ती लूट इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिला प्रथम थांबू आणि महाराष्ट्राचं जे वैभव वाढत होतं महाविकास आघाडीच्या काळात ते त्यापेक्षा जास्त पटीने, कारण तेव्हाचं सरकार, केंद्र सरकार, मोदी सरकार हे महाविकास आघाडीच्या सरकारला महाराष्ट्राच्या विकासासाठी काहीही मदत करत नव्हतं. आता इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये येईल, साहजिकच आहे. येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सुद्धा येईल आणि दोन्हीकडे आमच्या आघाडीची सरकार आल्यानंतर जो काही एक खड्डा या मोदी सरकारने महाराष्ट्रामध्ये पाडलेला आहे तो भरून काढून अधिक जोमाने आम्ही महाराष्ट्राचं वैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देऊ. आणि त्याच्यामध्ये जसं एक आर्थिक केंद्र हे मुंबईला येणार होतं, गिफ्ट सिटी मुंबईला येणार होती, ती पळून नेली गुजरातला. ठीक आहे, आम्ही गुजरातचं काय ओरवडून घेणार नाही. अगदी इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर देखील प्रत्येक राज्याचा आम्ही मान सन्मान ठेवू. गुजरातच्या हक्काचं गुजरातला जरूर देऊ. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटका, हिमाचल प्रदेश, आसाम जी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांचा आदर ठेवून त्यांना जे जे आवश्यक असेल ते सगळं आम्ही त्यांना देऊच, त्याच्याबद्दल काही वादच नाही आहे. पण वित्तीय केंद्र हे नव्याने आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये उभं करू की जेणेकरून अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. सुशिक्षित जे आता तरुण रोजगाराविना आहेत, युवती आहेत, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. शहरांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करत असताना ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक तरुण असे आहेत की जे शिकले सवरलेत पण तिथे नोकरीची संधी नाहीये, म्हणून त्यांना स्थलांतर करावं लागतंय. आपल्याच राज्यातही करावं लागतंय आणि काही ठिकाणी परराज्यात सुद्धा करायला लागतंय. अनेक वेळेला माध्यमातून बातम्या येतात की चांगले सुशिक्षित तरुण, मी तरुण म्हणतो, मी त्याच्यामध्ये तरुणी देखील आल्या, देश सोडून पण जात आहेत. तर त्यांना तिथल्या तिथे स्वतःच्या जिल्ह्यातच, गावातच रोजगार कसा निर्माण करता येईल याच्यावरती सुद्धा आम्ही अधिक लक्ष देणार आहोत. करोनाचं संकट हाताळत असताना एक गोष्ट प्राधान्याने आढळली ती म्हणजे आपल्या आरोग्य सुविधांमध्ये असलेली उणीव. जिल्हा रुग्णालय जे आहेत त्या जिल्हा रुग्णालयांमध्ये काही ठिकाणी जरूर झाले असतील, पण प्रत्येक जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक जी काही उपकरणं आहेत ती उपकरणं आणून ती सगळी जिल्हा रुग्णालयं अद्ययावत करण्यात येतील. ग्रामीण भागामध्ये ज्याला आपण प्राथमिक उपचार केंद्र म्हणतो, माझ्या असं लक्षात आलं की काही प्राथमिक उपचार केंद्रामध्ये ज्याला PSC म्हणतो तिकडे थर्मामीटर्स पण नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, डॉक्टर्स नाही आहेत. मधल्या काळामध्ये तर आपण पाहिलं असाल की नांदेड, नागपूर, अगदी ठाण्यामध्ये सुद्धा औषधाविना रुग्णांचे मृत्यू झाले. तर अशी कुठेही आम्ही कमतरता ठेवणार नाही. सगळीकडे व्यवस्थित आरोग्य यंत्रणा ही अद्ययावत केली जाईल, राबवली जाईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या वचननाम्यात आहेच की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये आम्ही केवळ कर्जमुक्त करून नाही थांबणार. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर केंद्राच्या माध्यमातून ती यंत्रणा राबवली, कर्जमुक्तीची हे होईलच. पण शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळतो त्या पीक विम्याचे निकष हे कंपन्यांनी ठरवले आहेत आणि ते निकष एवढे विचित्र आहेत. एक तर नुकसान झालेलं असतं आणि या कंपन्यांच्या वाऱ्या करून शेतकरी थकून जातो आणि नको ती नुकसान भरपाई या परिस्थितीत तो येतो.
तर हे निकष बदलले जातील आणि शेतकऱ्यांना त्यांची जी काही योग्य ती नुकसान भरपाई आहे ती मिळालीच पाहिजे याच्यावरती केंद्राचं आणि सरकारचं लक्ष असेल. दुसरी गोष्ट अशी की सध्या एका योजनेचा गवगवा केला जातो, ती काय सन्मान योजना. शेतकऱ्यांनीच मला ते एक सांगितलं होतं की अहो साहेब, आमच्या अगदी खतं आहेत, बी बियाणं आहेत, इतर जी काही उपकरणं आहेत, अवजारं आहेत, ट्रॅक्टर आहे, वीज पंप आहे, ह्या अनेक गोष्टींवरती GSTच्या माध्यमातून केंद्र सरकार आमच्याकडनं पैसा घेतं आणि आम्हाला फक्त 6,000 रुपये वर्षाला देतं. तर ही जी काही लूट आहे ती थांबवण्यासाठी आम्ही तर असा विचार करतो आणि तसं त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहूच की शेतकऱ्याला लागणारी सगळी जी काही अत्यावश्यक गोष्टी आहेत, मग त्याच्यात खतं आली, बी बियाणं आली आणि बाकी काही गोष्टी, हे GST मुक्त करू. म्हणजे त्याच्यावरती GST आम्ही लावणार नाही की जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं एक खोटं आश्वासन मोदी सरकारने दिलं होतं. उत्पन्न दुप्पट झालंच नाही, पण उत्पादन खर्च हा दुपटीपेक्षा जास्त झाला. पुन्हा हमीभाव मिळत नाही. तर हमीभाव आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे तर देऊच, पण GST रद्द करू त्या शेतकऱ्याच्या सगळ्या उपकरणांवरचा. आणि अनेकदा असंही होतं की कापूस पिकवलाय, सोयाबीन पिकवलंय, डाळी आहेत, आणखीन काही आहेत, तो साठवून ठेवण्यासाठी शेतकऱ्याकडे जागा नसते. आम्ही शेतकऱ्यांना गोदामं बांधून देऊ, जिथे आवश्यक असेल तिकडे शीतगृह देऊ की जेणेकरून जोपर्यंत तो माल त्याचा विकला जात नाही तोपर्यंत त्याला त्याच्या घरामध्ये ठेवायला जर जागा नसेल तर तिकडे तो त्याच्या नावानेच तो ठेवू शकतो आणि जेव्हा जरूर वाटेल तेव्हा तो बाजारात तो आणू शकतो. सर्वांना माहिती आहे की मी मुख्यमंत्री असताना एक वेगळी कल्पना राबवण्याचा प्रयत्न केला. ज्याला मार्केट आहे तेच उत्पादन काढायचं, तेच पीक घ्यायचं, म्हणजे जे विकेल ते पिकेल. आणि त्याच्यासाठी माझी एक कल्पना होती, कृषी खात्यामध्येच एक रिसर्च म्हणजे सर्वे करणारं केंद्र स्थापन करायचं की जगभरामध्ये पुढच्या वर्षी कशाला भाव आहे, कशाला डिमांड आहे, देशभरामध्ये कोणत्या पिकाला उद्या मागणी असणार आहे, आणि तसं शेतकऱ्याला एक मार्गदर्शन करून ते पीक घ्यायचं की जेणेकरून शेतकऱ्याला बाजारभाव नाही, हमी भाव नाही म्हणून कपाळावरती डोक्याला हात लावून बसण्याची वेळ येणार नाही. तर शेतकरी ज्याला उद्या ज्या मालाला मागणी आहे तेच पीक घेईल आणि त्याला हमखास भाव मिळेल, अशी सुद्धा आमची एक मांडणी आम्ही करणार आहोत की जेणेकरून शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे. कर्जाच्या म्हणजे वडिलांचं कर्ज असतं, त्याच्यातच मुलाचा जन्म होतो, मग मुलगा मोठा होतो, त्याच्या डोक्यावरती कर्ज चढतं, मग त्याच्या मुलाच्या डोक्यावरती कर्ज, म्हणजे तो कर्जातच जन्माला येतो आणि कर्जातच त्याचं निधन होतं. बऱ्याचदा दुर्दैवाने कर्ज फेडू शकत नाही म्हणून तो आत्महत्या करून आपलं जीवन हे संपवून टाकतो. म्हणून शेतकरी हा एक केंद्रबिंदू आम्ही ठेवतो आहोत. बेकारीची समस्या आहे त्याच्याबद्दल सुद्धा मी सांगितलं की उद्योग स्नेही असं वातावरण राज्यामध्ये जे सध्या नाही आहे, आमच्या काळात होतं. अनेक MOUs आम्ही केले होते, काही प्रमाणात गुंतवणूक प्रत्यक्षात आली पण होती. हे गद्दारांचं सरकार आल्यानंतर ही गुंतवणूक थांबली किंवा ती पळवली गेली. तर परत एकदा उद्योगस्नेही वातावरण निर्माण करू. जास्त परवानग्यांची कटकट ही उद्योजकाला लागता कामा नये आणि त्याच बरोबरीने आम्ही पर्यावरण स्नेही हे उद्योग आणू. पर्यावरण स्नेही म्हणजे अनेकदा आपण पाहिलं असाल की काही प्रकल्पावरनं मोठमोठी आंदोलनं होतात. जसं जैतापूर होतं, आता मध्ये नाणार झालं, आता बारसू आहे, मग वाढवण बंदर आहे. असे विनाशकारी प्रकल्प हे आम्ही राज्यात यायला देणार नाही, जेणेकरून पर्यावरणाचा किंवा लोकांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम होईल असा कोणताही प्रकल्प आम्ही राज्यात येऊ देणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या परवानग्यांमध्ये घटनेनुसार जी एक संघराज्य पद्धती आपल्या देशाने अवलंबली आहे. मी मागेही बोललो होतो की संघराज्य याचा अर्थ की केंद्र आणि राज्य यांना एक समान अधिकार असतील आहेत घटनेमध्ये. फक्त देशाच्या बाहेरील गोष्टी आणि आणीबाणीजन्य परिस्थिती याच वेळेला केंद्र सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकेल. आता सध्या जे एकाधिकारशाही चाललेली आहे, सगळं काही एका हातामध्ये, ही एकाधिकारशाही आम्ही मोडून काढू आणि स्थानिक स्वायत्त स्वराज्य संस्था आहेत, राज्य आहेत, महापालिका वगैरे सगळ्या त्याच्यात आल्या,
त्यांच्यामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण करू. म्हणजे प्रत्येकाला त्यांचे जे काही अधिकार आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी लोकप्रतिनिधी असतात, त्या लोकप्रतिनिधींना काही अधिकारच ठेवले नाही आणि सगळं काही मी आणि मीच असं होणार असेल तर ती हुकुमशाही असेल आणि ती हुकुमशाही मोडून काढण्यासाठी आम्ही या सत्तेचं विकेंद्रीकरण करू. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे सध्या कर दहशतवाद चाललेला आहे. वाटेल त्याच्यावरती धाडी तर पडतायत, राजकारण्यांवरती तर टाकतातच आहेत, पण व्यापाऱ्यांवरती पडतायत. त्याच्यामध्ये छोटे मोठे व्यापारी उद्योजक सगळेच हे बेजार झालेले आहेत. तर हा कर दहशतवाद जो आहे तो आम्ही थांबू. GST मध्ये ज्या काही त्रासदायक अटीतटी शर्ती आहेत त्या आर्थिक सल्लागारांशी सल्ला मसलत करून, म्हणजे मध्यंतरी मी वाचलं होतं की ही मूळ सूचना ज्या विजय केळकर यांनी दिली होती त्यांचाच एक लेख आला होता. विजय केळकर हे आपल्या महाराष्ट्रात मधलेच आहेत, त्यांच्याशी पण सल्ला मसलत करू. आणखीन काही आर्थिक सल्लागार आहेत त्यांच्याबरोबर सल्ला मसलत करू आणि यातल्या त्रासदायक ज्या काही अटीतटी असतील त्या आम्ही पूर्णपणे काढून टाकू. एक आयुष्य सुखाने आणि समाधानाने आनंदाने जगता यावं या दृष्टीने आमचं इंडिया आघाडीचं सरकार हे कामकाज करेल. मग त्याच्यामध्ये महिलांसाठी सुद्धा इंडिया आघाडीच्या वचननाम्यात सुद्धा जाहीरनाम्यात सुद्धा विषय आहेत. तसंच याही वचननाम्यामध्ये आहेत की सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% जागा या महिलांसाठी ठेवू. त्याच्यानंतर महिला सुरक्षितता असेल, युवकांसाठी आहे. अभिजात मराठी, मी तर सरळ सरळ सांगेन की महाराष्ट्राबद्दल आणि मराठी भाषेबद्दल केंद्राच्या मनात आकस आहे, म्हणून इतके वर्ष मागणी करूनही 10 वर्ष मोदी सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाही आहे. तर तो आम्ही नक्कीच मिळवून देऊ हे सुद्धा या निमित्ताने सांगतोय. आणि उद्योगधंदा सामाजिक सुरक्षा पण आहे, आर्थिक रचनेचं बद्दल सुद्धा केलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा राज्यामध्ये युती सरकार होतं त्या युती सरकारच्या काळात 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आम्ही स्थिर ठेवले होते. आम्ही केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर नक्कीच याबद्दल गंभीरतेने विचार करून 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव पुढील 5 वर्ष स्थिर कसे राहतील याच्याबद्दल आग्रही असू. कारण हे जर का नीट ठरवलं तो होऊ शकतं हे राज्य सरकारने तेव्हा दाखवून दिले. जर राज्य करू शकत असेल तर केंद्र का नाही करू शकणार. तर अशा ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत म्हणजे बेरोजगारी आहे, शेतकरी आहे, महिला आहे, उद्योग आहे, आरोग्य आहे, याच्यावरती आम्ही इंडिया आघाडी सरकारमध्ये आग्रही राहू आणि ह्या गोष्टी आम्ही करून घेऊ. आणि परत एकदा सांगतो, संविधानाचं रक्षण करणं ही आमच्या सरकारची प्राथमिकता असेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं लुटलं जाणारं वैभव ही लूट थांबवून मराठी अस्मिता तिचा एक नाही म्हटलं तरी मी दरारा हा शब्द किती कोणाला परवडेल कल्पना नाही, पण त्या मराठी भाषेचं महाराष्ट्राचं वैभव आणि महत्त्व हे देशासाठी काय आहे हे आम्ही दाखवून देऊ. महाविकास आघाडीच्या 3 प्रमुख पक्षांनी 3 वेगवेगळे वचननामे असे जाहीरनामे ते प्रसिद्ध केलेले आहेत. मग महाविकास आघाडीमध्ये एकत्र एकजूट नाही आहे का? जाहीरनामा एक प्रसिद्ध करता का नाही महाविकास आघाडी? प्रत्येक जण प्रत्येकाचा वेगळा पक्ष आहे. आम्ही आघाडी केली म्हणजे पक्ष एकमेकात विलीन नाही केलेले. ज्या वेळेला आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती त्याही वेळेला भाजपचा एक जाहीरनामा किंवा थापानामा वेगळा होता आणि आमचा वचननामा हा वेगळा होता. बसा ना खुर्ची. जातीय जनगणना संदर्भातला जो उल्लेख आहे तो तुमच्यामध्ये नाही. शरद पवार मी तुम्हाला हेच सांगितलं की सगळ्यांमध्ये सगळे विषय हे प्रत्येकाने मग फक्त कव्हर बदलून छापलं असतं तर काय झालं असतं. आम्हाला ज्या काही गोष्टी अशा वाटल्या ज्या महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीत आम्ही म्हटलेलं आहे की 50% आरक्षण 50%च्या वरती जायचं असेल तर लोकसभेमध्ये ते मंजूर करावं लागतं. खरं म्हटलं तर आज बहुमत गेले 10 वर्ष मोदी सरकारकडे होतं आणि सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला असता, पण दिल्ली सरकारचे अधिकार काढून घेण्यासाठी मोदी सरकारने कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन ते मंजूर करून घेतलं. तसं आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी जर का हा प्रस्ताव आणला असता तर आम्ही आमचा पाठिंबा दिला असता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेसचा एक जाहीरनामा आहे, इंडिया आघाडी म्हणून आहे, प्रत्येक प्रादेशिक पक्षाचा एक जाहीरनामा आहे, तसाच आमचा सुद्धा आहे. आणि इतर गोष्टींना आता जसं ते धार्मिक मुद्द्यावरून आम्हाला शिकवत आहेत, आम्ही जय भवानी हा शब्द मी म्हटलं मी काढणार नाही, पण
भाजप मात्र आता पराभवाच्या भीतीने राम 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 करायला लागलेला आहे. मला असं वाटतं त्यांचं आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा ही परिस्थिती आलेली आहे, म्हणून त्यांना ते करू द्या. सर, काँग्रेसचा आणि जो राष्ट्रवादी शरद पवार जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये त्यांनी युवकांना किती रोजगार देणार तसा आकडा दिला की 30 लाख युवकांना 10 लाख युवकांना. तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आकडा नाही. मी आकडा आहे, पण मी तुम्हाला काय म्हटलं की पहिल्यांदाच म्हटलं होतं मग या 2 पानाचा का मी काढला. देशाची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये आकडा काय आहे सांगा ना. 1 वर्षात 30 लाख सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात नोकर भरती करून तरुणींना रोजगार उपलब्ध करून देणार. बरोबर आहे, पण त्या पलीकडे सांगतो की शेवटी आम्ही एकत्र तिकडे राज्य कारभार बघणार म्हटल्यानंतर साहजिकच आहे प्रत्येकाचे जाहीरनामे तेव्हा समोर ठेवून त्यानुसार वेगळे पण त्याच्यात काय जर असेल तर त्याच्यावरती तो पक्ष अधिक लक्ष देईल. नाहीतर एक सामूहिकपणाने जो इंडिया आघाडीचा वचननामा आहे किंवा जाहीरनामा आहे त्याच्यावरती आम्ही मिळून काम करू. महिलांसंदर्भात आपण सुरक्षेसंदर्भात देखील या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे की HIT चॅट बोर्डसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तो नेमका कसा असणार आहे? तुम्ही मत द्या ना मग सांगतो. सर, याच्यामध्ये हे म्हटलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा प्रयत्न जो आहे तो देखील केला जाईल. हा मुद्दा जो आहे तो गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि आम्हाला असं वाटलं होतं की जेव्हा आम्ही 2014 आणि 2019ला यांना पाठिंबा देऊन आमची जी आता फसगत झाल्याचं लक्षात आलंय, आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही पाठिंबा दिल्यानंतर मोदी सरकार ते करेल, पण मोदी सरकारच्या मनात महाराष्ट्राबद्दल आणि मराठी भाषेबद्दल आणि भवानी मातेबद्दल सुद्धा आकस आहे हे आता दिसतंय. कारण मोदीजी इतर सगळ्या मंदिरात गेलेत पण अजून मला नाही वाटत तुळजाभवानीच्या मंदिरात कधी गेलेत. मी राम मंदिरात का गेलो नाही हे अमितच्या जाहीर सभेत विचारतात, तर मी आज जाहीरपणे विचारतोय मोदीजी किंवा शहा हे अजून माझ्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात का गेले नाही हा महाराष्ट्राच्या मनातील प्रश्न आहे. आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारावा. आणि राम मंदिरामध्ये जेव्हा अयोध्येमध्ये हा सोहळा चालला होता तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी नाशिकच्या काळाराम मंदिरात गेलो होतो, पण अद्याप परत एकदा सांगतो आता तर महाराष्ट्रामध्ये ते अनेकदा येत आहेत. मी काळाराम मंदिरात जाणार म्हटल्यानंतर घाईघाईने झाडू घेऊन मंदिरात पोहोचले होते, पण तसं तुळजाभवानीच्या मंदिरात मोदीजी किंवा शहाजी अद्याप आलेले नाहीत. आंदोलन वगैरे केले पण पर्यावरणाविषयीच्या जाहीरनाम्यामध्ये काही उल्लेख नाही. मी आता बोललो ना तुम्हाला जे घातक प्रकल्प आहेत त्याच्याबद्दल आम्ही म्हटलेलंच आहे, दिले ना तो. जे विनाशकारी प्रकल्प आहेत पर्यावरणाचा मुद्दा इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये पण आलेला आहे जाहीरनाम्यात आणि काँग्रेसच्या पण आलेला आहे. पण पर्यावरणाला घातक ठरणारे व विनाशकारी प्रकल्प म्हणून जनतेच्या मनात भीती निर्माण करणारे प्रकल्प नाकारण्याचा अधिकार राज्य सरकारला मिळवून देऊ. आणि आम्ही परत एकदा जाहीर सांगतो की बारसू रिफायनरी असेल किंवा वाढवण बंदर आहे, हा विनाशकारी प्रकल्प उदाहरणार्थ जैतापूर बारसू वाढवण यासारखे पर्यावरण आणि जनजीवनास घातक ठरणारे प्रकल्प आम्ही महाराष्ट्रात येऊ देणार नाही. सर, यापूर्वी आपण अनेकदा सैनिकांबद्दल उल्लेख केलेला आहे, सैनिकांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे. आपली शिवसेनेची अग्निवीर या योजनेबद्दलची नेमकी त्याच्यात काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यात दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी त्याने दिल्या त्या गोष्टी सगळ्या रिपीट नाही केल्या ज्या मला असं वाटलं की महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत त्या, म्हणून तर हा एवढा पातळ आम्ही जाहीरनामा ठेवलेला आहे. उगाच आगड बंब घेऊन उशाची घेऊन झोपण्यासाठी तो केलेला नाहीये. केंद्र सरकारच्या नोकऱ्या निर्माण होणार, केंद्र सरकारच्या ज्या नवीन नोकऱ्या निर्माण होणार त्यामध्ये 50% महिलांसाठी राखीव नोकऱ्या त्याचा एक वेगळा परिणाम होऊ शकतो. 50% वाईट का मग चांगले की वाईट नोकर भरतीवरती परिणाम हो, पण चांगले की वाईट आहे हा महिलांसाठी हो, पण महिला हा घराचा आधारच असते, महिला घराचा आधारच असते. त्याच्यामुळे महिलांना नोकऱ्या दिल्या तर वाईट काय. उद्धवजी, पेट्रोलच्या दरासंदर्भात सांगितलेलं आहे, मात्र पेट्रोलचे दर जेव्हा केंद्र सरकारने कमी केले त्यानंतर राज्यांना कमी करण्यासाठी सांगितलं होतं, मात्र महाराष्ट्राने केलं नाही अशी एक टीका वारंवार होताना पाहायला मिळते. आता त्यावेळेला जी परिस्थिती होती केंद्राने कमी केले, पण केंद्राने किती कमी केले होते
त्या बदल्यामध्ये केंद्र किती केंद्रामध्ये बाकीच्या वेळेला त्यांनी जे काही कमावलेले होते तसे काय राज्यांनी कमावलेले नव्हते. कुठल्या बाबतीत कमवलेलं? कुठले म्हणजे इतर ज्या कराच्या बाबतीतून पेट्रोलच्या माध्यमातून जेव्हा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये पेट्रोलचे दर कमी होते त्याही वेळेला केंद्र सरकारने चढ्या भावानेच पेट्रोल राज्यांना दिलं होतं. आज काँग्रेसचे नेते सांगलीमध्ये प्रचारासाठी गेले होते. नाना पटोले असं म्हणते ज्यांनी सांगलीला दृष्ट लावली त्यांची मी दृष्ट उतरवणार, अशा प्रकारे नाना पटोलेंनी म्हटलं. म्हणजे त्यांनी हा अप्रत्यक्ष त्यांनी बंडखोरी केलेला नाही इशारा आहे. चला संजयजी जीएसटी रद्द करू हा एक महत्वाचा मुद्दा. हो मी तो सांगितलं शेतकऱ्यांचा इतनी सारी बात हिंदी में करना. हाँ बैठे ना अब जरा अभी थोड़ी हिंदी में बात करनी है. ऐका शेतकऱ्यांसाठी जे मी पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की शेतकऱ्यांना जीएसटीच्या माध्यमातून जी पिळवणूक होते आणि उपकार केल्यासारखं त्यांना 6,000 रुपये दिले जातात तर ही शेतकऱ्यांची जीएसटीच्या माध्यमातून होणारी पिळवणूक आम्ही थांबवू. सर, सांगलीच्या जागेवरून विश्वजित कदमांनी सांगितलं की मला सांगलीचा विषय जाहीरनाम्यात नाहीये. सांगलीची जागा आमचे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील प्रचंड बहुमताने जिंकणारच. सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने अपना वचन पत्र जारी किया है, महाविकास आघाड़ी के स्टेट भी घटक दल है, अलग अलग अपने मैनिफेस्टो जारी कर रहे हैं. आज आपने अपने मैनिफेस्टो को वचन पत्र का नाम दिया है, क्या कहना चाहेंगे सर? मैं किस पर बात करूं? अलग अलग विचार वचन पत्र पे करूं. नहीं, अलग अलग आपने अपने मैनिफेस्टो में जो बातें कही जब हमारा गठबंधन भाजपा के साथ था तब भी हमारा वचन पत्र अलग ही हुआ करता था और भाजपा का जो तला काय मराठीत थापानामा जो है, हाँ और क्या कह सकता हूँ क्योंकि सब जुमला पत्र, हाँ जुमला पत्र अच्छा नाम है. भाजपा का जुमला पत्र अलग होता था और हमारा वचन पत्र अलग होता था. तो इसी प्रकार से अब कांग्रेस का भी वचन पत्र मैं कहता हूँ, इंडिया का वचन पत्र खास कर शिवसेना का, हम अपने अपने नजरिया से सरकार कैसी चलनी चाहिए. और इसलिए मैं कहता हूँ कि अब वो दिन गए जब हमें लगता था कि देश को एक ही नेता होना चाहिए, लेकिन एक नेता का मतलब तानाशाह नहीं. अब जो दिखाई दे रहा है अपना देश तानाशाही की ओर कोई ले जा रहा है और तानाशाही को अभी खत्म करने का अवसर मिला है, हमें मौका है. तो अभी तानाशाही को खत्म करो और जिसे मिलीजुली या सम्मिश्र सरकार कहते हैं जो अटल जी ने चलाई हुई थी, मनमोहन सिंह जी ने चलाई थी, नरसिंह राव जी ने चलाई थी और तीनों सरकार ने अच्छी तरीके से काम किया था. तो अब अपने देश में जितने सारे राज्य हैं उनका सम्मान करते हुए केंद्र की सरकार चलनी चाहिए. ऐसे नहीं होना चाहिए कि सारे अधिकार मेरे ही हाथ होने चाहिए और सारे राज्य रोज सुबह एक कटोरा लेकर मेरे दरवाजे के सामने भीख मांगने के लिए खड़े हो. ऐसे हम नहीं होने देंगे. जितनी सत्ता है उसका विकेंद्रीकरण हम करेंगे. सर, ये भी है कि नौकरी को लेकर हर पार्टी अपने अपने तरीके से आंकड़े जारी कर रही है. आपके वचन पत्र में किस तरीके की नौकरी दिया जाएगा, क्या महिलाओं को प्राधान्य दिया जाएगा, क्या रहेगा, उसके बारे में पहले एक बात मैं कहना चाहता हूँ, कृपा कर खास कर गुजराती भाई बहने हैं वो अपना ऐसे मेरे बारे में ऐसी कोई गलतफहमी ना करे कि भाई गुजरात के खिलाफ हूँ, नहीं. लेकिन महाराष्ट्र को लूट कर जो गुजरात लेके जा रहे हैं उसको हम रोकेंगे, जरूर रोकेंगे. इसका मतलब ये नहीं है कि इंडिया सरकार आने के बाद हम गुजरात को कुछ अलग करेंगे, नहीं. गुजरात भी हमारा है और उसका जहाँ जिस पर अधिकार है तो वो तो हम देंगे. जैसे अन्य सारे राज्य है, उत्तर प्रदेश है, मध्य प्रदेश है, छत्तीसगढ़ है, आसाम है, हिमाचल, उत्तराखंड, सबका सबको हम अपना अपना अधिकार दे देंगे. अधिकार में जितनी सारी बातें आती है वो दे देंगे. लेकिन महाराष्ट्र का छीनकर जो अब लेके जा रहे हैं उसको तो हम रोकेंगे. और महाराष्ट्र की जितनी सारी बातें जैसे आने वाले उद्योग और जहाँ जो उद्योग यहाँ थे, डायमंड मार्केट था, गिफ्ट सिटी या वित्तीय केंद्र था, वो सारा यहाँ से वो चुरा कर लेके गए. जैसे शिवसेना चुराने की कोशिश की वैसे ये उद्योग चुरा रहे हैं. तो वो हम नहीं होने देंगे और फिर से हम यहाँ अलग एक इकोनॉमिकल सेंटर जहाँ रोजी रोटी मिलेगी लोगों को, वैसा हम यहाँ शुरू करेंगे. सर, जीएसटी को लेकर भी आपने विरोध जताया, अपने वचन पत्र में भी कहा और मराठी में भी आप जीएसटी के खिलाफ काफी आक्रामक हुए हैं. विरोध करने की वजह क्या है? विरोध मैं जीएसटी को नहीं कर रहा हूँ, लेकिन जो टैक्स टेररिज्म है
टैक्स टेररिज्म वो बढ़ गया है। किसी के भी ऊपर रेट डाले जा रहे हैं। अपने जो उद्योगपति है वो काफी परेशान है और काफी सारा उद्योग वो यहाँ से बाहर शिफ्ट करने की अब सोच रहे। कुछ लोगों ने तो शिफ्ट किया। छोटे बड़े जो व्यापारी है उनके ऊपर भी जरा भी कुछ कमी आ गई तो सीधा उठाकर उनको जेल में डाला जाता है। तो जीएसटी में हम रिफॉर्म करेंगे, जीएसटी में रिफॉर्म करेंगे और सारा पैसा जो डायरेक्ट केंद्र के हाथ में जा रहा है वो गलत बात है। अपने अपने राज्यों का हिस्सा मिलना ही चाहिए। जैसे मैंने कहा कि आज शायद मुंबई देश की आर्थिक राजधानी है या नहीं है पता नहीं चल रहा है। एक जमाना तो था कि पूरे देश में जितना टैक्स केंद्र सरकार कलेक्ट करती थी अलग अलग कर के माध्यम से, उसमें अकेली मुंबई 35 से भी ज्यादा % टैक्स दिया करती थी। बाकी जो महाराष्ट्र है वो 6-7% देता था, मतलब 40% से ज्यादा टैक्स अकेले मुंबई और महाराष्ट्र देती थी। लेकिन उसके सामने महाराष्ट्र को जो मिलता है, मतलब 1 रुपया महाराष्ट्र ने दिया तो शायद 8 पैसा वापस मिलता है। तो ये तो हम नहीं होने देंगे। महाराष्ट्र को अधिक हिस्सा मिलना चाहिए। महाराष्ट्र में भी लोग हैं, लोग रहते हैं और जहाँ से ज्यादा टैक्स आपको मिलता है उसको आप मजबूत करो। सर एक एक तरफ भवानी शब्द को जो है वो एक तरफ भवानी शब्द को आक्षेप लिया है, लेकिन आपने अपनी महिलाओं की योजना को महालक्ष्मी नाम दिया है। तो फिर एक तो मैं क्या गलत कर रहा हूँ? मैंने क्या गलत किया है? एक बात मैं इसमें बताना चाहूंगा, क्योंकि हिंदी में बात करते हुए मुद्दा छूटना नहीं चाहिए। खास कर किसानों की स्थिति बहुत ही गंभीर है और किसान अलग अलग तरीके से, मतलब उनको जो फर्टिलाइजर लगता है या बाकी ट्रैक्टर है, ट्रैक्टर के ऊपर जो वो लोन लेते हैं उसका इंटरेस्ट रेट ज़्यादा है और बाकी और सारी ऐसी बातें, जीएसटी लगता है, पंप लेना है, कुछ भी लेना है, सिंपल चीज आहे, ज्याला शेततळ म्हणतो त्याच्यावरती जे कवर टाकावं लगता प्लास्टिक, उसके ऊपर जीएसटी है। ऐसे बहुत सारी चीजों पर जीएसटी लिया जाता है और उसके सामने किसान को सिर्फ 6,000 रुपए दिए जाते। तो ये तो अन्याय है। तो हम किसानों को जो जरूरी चीजें हैं कि खेती के लिए, उसके ऊपर लगा हुआ जीएसटी निकालेंगे। कर्नाटक की सरकार ने जो है सर ओबीसी के हिस्से का जो आरक्षण था वो लेकर मुसलमानों को दे दिया गया है, ओबीसी के साथ अन्याय कर रही है कांग्रेस, ऐसा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने आज भाषण दिया है। आप इस पर देखो, मोदी जी एक मैंने कहा ना, बचपन में कहते थे कि अगर कहीं पर भूत दिखाई जाए, देखा तो नहीं मैंने कभी, लेकिन ऐसे लगा तो राम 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 बोलो। तो अभी बीजेपी को सामने डिफीट दिखाई दे रहा है, वो हारने वाले हैं, इसलिए अभी राम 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 करने वाले। तो कुछ भी मुद्दा उछल रहे हैं, वो प्रधानमंत्री एक अपना एक गरिमा होती है और एक लेवल होती है, उसको छोड़कर बातें कर रहे हैं। जैसे उन्होंने हमारी शिवसेना को नकली सेना कहा, ये प्रधानमंत्री को शोभा नहीं देता। जिस तरीके से वो बात कर रहे हैं, कौन किस क्या खा रहा है, कौन मांस खा रहा है, कौन मच्छी खा रहा है, किसको ज्यादा बच्चे होते हैं। अरे आप देश के प्रधानमंत्री हो, पिछले 10 साल आपने कारोबार किया है, तो 10 साल में आपने क्या दिया इस पर बात करो। तो वो नहीं कर रहे। फिर से वो दोबारा वही बात, वही रिकॉर्ड, जो एक ग्रामोफोन हुआ करता था और रिकॉर्ड अटकती थी, तो उनकी रिकॉर्ड वहीं पर अटकी है। सर वो तो कह रहे हैं कि जो कांग्रेस का मैनिफेस्टो है उसमें ये कहा गया है कि जिसके पास ज्यादा संपत्ति होगी वो संपत्ति लेकर मोदी जी ने कुछ मोदी जी ने कहीं से वो ट्रांसलेशन किया होगा तो उसमें उनको दिखाई दिया होगा, मुझे तो वो दिखाई नहीं दिया। और भाजपा क्या, कांग्रेस क्या करेगी, ये क्या करेगी, वो छोड़ो। आपने क्या किया, जैसे अभी आपने कहा कि जय भवानी शब्द पर उन्होंने आक्षेप ले लिया, लेकिन वो तो खुलेआम राम का प्रचार कर रहे हैं और आज तक कभी भवानी माता के मंदिर में भी नहीं गए हमारे। तो क्यों महाराष्ट्र में आते हो? भवानी माता का आशीर्वाद आज तक 10 साल में आपको समय नहीं मिला भवानी माता के दर्शन करने के लिए? भवानी माता का जो दर्शन 10 साल नहीं कर सकते हैं, वो महाराष्ट्र को क्या नहीं देंगे? तो जी आपने कहा कि महाराष्ट्र में पर्यावरण आता बस महाविकास आघाडीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, आशिष शेलार आणि रवींद्र त्यांचा जाहीरनाम्यात उल्लेख नाहीये। चला धन्यवाद। युवकांना रोजगार उद्धवजी,